सध्या यजमान तेटली संघ या ठिकाणी दुसऱ्या फेरीसाठी मैदानामध्ये सज्ज होतोय. आपण पाहतोय यजमान तेटली संघ मैदानामध्ये दाखल होतोय आणि या यजमान तेटली संघाला बल्लाढ्य चिखली संघाबरोबर दोन हात करायचे आहेत, ज्या चिखली संघानं आताच एक बहारदार प्रदर्शन आपल्या समोर या ठिकाणी सादर केलं आणि तब्बल 24 चेंडूमध्ये 80 धावा कुठल्या आणि 80 धावा कुठत असताना तोरणेवाडी संघासमोर एक दणदणीत विजय त्या ठिकाणी चिखली संघानं प्राप्त केला, दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि यजमान तेटली संघाला एक कडवं आव्हान या ठिकाणी उभं केलेलं आहे. पण नक्कीच या ठिकाणी तेटली संघाबद्दल बोलायचं झालं तर आपण पाहतोय संतोष भोसले एक चांगल्या फॉर्ममध्ये आहे, त्याचबरोबर किरण भोसलेची सुद्धा गोलंदाजी चांगल्या प्रकारे चालते आहे. अनिल चोरगे स्वतः त्या ठिकाणी आत्मविश्वास भरा त्यांच्याजवळ एक चांगल्या अशा प्रकारचा खेळ पाहायला मिळतोय, कारण मागच्याही सामन्यामध्ये त्यांनी फक्त 48 धावांमध्ये कुरोशी वारणेवाडी संघाला रोखण्याचं काम केलं होतं. आता मात्र या ठिकाणी पाहायचं चिखली सारखा बल्लाढ्य संघ या ठिकाणी ज्यांनी 80 धावा आपल्या नावावरती धावपलकावरती लावलेल्या आहे. सामना आहे जुगलबंदी होत्या नक्कीच एक सुंदर अशा प्रकारचं नियोजन आपण या ठिकाणी पाहतो. एक चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळतोय व्यासपीठावरती सर्व उपस्थित मान्यवर आणि आतापर्यंत या ठिकाणी या स्पर्धेसाठी या स्पर्धेची शोभा वाढवण्यासाठी KSK क्रीडा प्रतिष्ठानमधील सर्वच मान्यवर पदाधिकारी मग त्या ठिकाणी अध्यक्ष आमचे विकासजी कदम असतील, उपाध्यक्ष विनोदजी संगपाळ असतील, त्याचबरोबर कार्याध्यक्ष आमचे विलासजी कदम असतील, दीपकदादा संगपाळ असतील, त्याचबरोबर विजयजी शिंदे असतील, त्याचबरोबर वसंतदादा शिंदे असतील, त्याचबरोबर आमचे उत्कृष्ट समालोचक आदरणीय संतोषजी देसाई असतील, त्याचबरोबर वारणेवाडी गावचे सुपुत्र सन्माननीय गणेशजी शिंदे असतील, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ क्रिकेटर सुभाषजी सुतार असतील. अशा अनेक मंडळी या ठिकाणी सकाळपासून या व्यासपीठावरती आली, या सामन्यांची शोभा वाढवली. आमचे चंदू घाडगे सर असतील, त्याचबरोबर सुयश सोंडकर सर असतील, ही सर्वच मंडळी या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी आली आणि आजपर्यंत सकाळपासून आतापर्यंत मैदानावरच्या प्रत्येक हालचालीवरती लक्ष ठेवून लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे ते आपल्या या रायगड जिल्ह्यातील एक बुलंद आवाज कोहिनेचे सुपुत्र आणि नवीन पिंपरी या ठिकाणी आलेले आमचे सहकारी मित्र नेहमीच आम्हाला प्रत्येक ठिकाणी ज्यांचं सहकार्य मधुर आवाज क्रिकेटच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळतो. सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांची बहारदार कामगिरी आपल्याला पाहायला मिळते ते विनोदजी जाधव साथी समालोचक आमच्यासोबत आहेत. जाऊया पुन्हा एकदा त्यांच्याकडे. सामना मैदानामध्ये रक्त आहे, तेटली विरुद्ध चिखली. नक्कीच आपण पाहिलं तर आपण पाहतोय तेटलीचा बुलंद आवाज, राम शिंदे सर स्वतः आयोजक आणि आपण पाहतोय अतिथी देव भव ही परंपरा जोपासली जाते. सकाळपासून त्यांच्या माध्यमातून टॉस्का बॉसमध्ये आपण त्यांना पाहतो, एक समालोचक म्हणून देखील आपल्या स्पर्धेला चार चांद लावण्याचा प्रयत्न करतात. स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय फलंदाज सागर, नॉटगती पण पाहतोय अक्षय आणि गोलंदाज आपल्याला पाहतो ऋषी भोसले. पहिल्या चेंडूमध्ये इथे आपण पाहतोय गॅप शोधलाय कालफेट पद्धतीनं चेंडू जायच्या पलीकडे दन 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 चौकार. विनोद सर चिखली संघाचे फलंदाज मात्र या ठिकाणी चांगले फॉर्म मध्ये आहेत, मागच्या सामन्यामध्ये चांगल्या अशा प्रकारचे त्यांचं फलंदाजीचं प्रदर्शन राहिलेलं आहे आणि मला वाटतं तेटली संघाला कुठेतरी एक चांगली लाईन लेन मध्ये गोलंदाजी करावी लागणार आहे. इथे यावेळेस आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने आपण पाहतोय एक सिंगल धाव घेण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय चौकाराला पहिल्या चेंडूवरती आणि तिथे जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं ह्यावेळेस आपण पाहतोय चांगल्या पद्धतीचं क्षेत्रक्षण आपल्याला पाहायला मिळतोय. डॉट चेंडू आपण पाहतोय ज्या पद्धतीने आपण म्हटलात की चिखली संघाकडनं आक्रमण होतोय, मात्र मागच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं संतोष भोसले हा एक वन मॅन आर्मी आपल्याला तिटली संघाकडे पाहायला मिळतो, त्यामुळे काळजी करण्याची काही गरज नाही आहे. सामन्यामध्ये अद्याप बॅलन्सिंग क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळतंय, कारण पाहतोय सर आपण याला मजा नाही राम सर. नक्की सर पहिल्या चेंडूवरती ज्यावेळेस फलंदाज सागर याने चौकार मारला आणि त्याच्यानंतर मात्र कुठेतरी ऋषी भोसले कमबॅक करताना दिसतोय. पहिला चेंडू त्या ठिकाणी ऋषी भोसले यांचा 4 धावांसाठी गेला, मात्र दुसरे 2 चेंडू ऋषी भोसलेने पुन्हा एकदा प्लॅनिंग करून कमबॅक केलेला आहे आणि नक्कीच या गोलंदाजीची गरज तेटली संघासाठी आहे जर या सामन्यामध्ये आपलं स्थान कायम ठेवायचं असेल. अगदी बरोबर आपण पाहतोय इथे मात्र ही कॅच होणं महत्वाचं असेल, रिव्हर्स कॅच हार्ड आहे मात्र तिथे जजमेंट परफेक्ट आपण पाहतोय. एक सिंगल धाव इथे मात्र घेतली जाते, बघा कौतुक करावं लागेल ऋषी भोसलेचा पहिल्या चेंडूवरती चौकाराला, त्यानंतर आपण पाहिलं डॉट, त्यानंतर आपण पाहतोय सिंगल आणि त्यानंतर सिंगल म्हणजे कमबॅक
परती वापसी ज्याला म्हटलं जातं ती मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. नक्की सर, ऋषी भोसले या खेळाडूबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमी आहे, कारण ऋषी भोसले हा ओपनिंगचा खेळाडू आहे, लेदरचा क्रिकेटर आहे, एक चांगला खेळाडू आहे. तेथली संघाकडून एक चांगलं प्रदर्शन पाहायला मिळतं. चेंडू चालला सीमार असे पार, कोणताही त्या ठिकाणी चान्स नाही आणि चेंडू चालला सीमार असे पार चौकार. नक्कीच मी या ठिकाणी ऋषी भोसले बद्दल बोलत होतो. ऋषी भोसले ज्याप्रमाणे ऋषी भोसलेची सर गोलंदाजी आहे, त्याचप्रमाणे ऋषी भोसलेकडे फलंदाजीचा सुद्धा एक चांगला असा हत्यार त्याच्याकडे आहे, आणि दोन्ही अगदी गोलंदाज फलंदाज असेल त्यानंतर मग क्षेत्ररक्षण सुद्धा असेल, अगदी तेथली संघाची विकेटी एक चांगल्या प्रकारे धुरा आपल्या खांद्यावरती स्वतः घेतो. अगदी मग शॉर्ट विकेटी असेल किंवा मग लॉंग विकेटी असेल, अगदी दोन्ही प्रकारे खूप चांगल्या अशा प्रकारे, म्हणजे ज्याला आपण सर्वगुण संपन्न खेळाडू बोलतो, अगदी सर्व क्षेत्रामध्ये पारंगत असणारा खेळाडू असा ऋषी भोसले खेळाडू आमचा. नक्कीच आपण जर पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती चौकाराला, नंतर आपण पाहिलं तर फक्त दोन धावा दिल्या, पाचव्या चेंडूवरती चौकाराला, त्यानंतर डॉट आपण पाहतो, म्हणजे प्रतिषटकामागे पहिलं षटक पॉवर प्लेच आपण पाहिलं तर 10 धावा खर्च केला ऋषी भोसलेने. मात्र तिथे विचार केला तर की पहिल्या षटकामध्ये 38 सर्कलमध्ये पाबंदी असते, क्षेत्ररक्षण लगावलं जातं, दोन क्षेत्ररक्षक बाहेर असतात आणि त्यामुळे गॅप हा आपल्याकडे भरपूर असतो. मात्र 3 षटक अद्याप बॅलन्स आहेत, जर धाबा जमवल्या 45 पर्यंत जर रोखलं तर तिथली संघाला अवघड जाणार नाही आहे, कारण 4 षटकामध्ये आपण पाहिलं तर 60 धावा देखील या मैदानावरती चेस होत आहेत. पहिल्या सामन्यामध्ये आपण पाहिलं की ऋषी भोसले जरी 0 वर बाद झाला, त्यानंतर संतोष भोसलेनं पूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आणि खऱ्या अर्थानं सामन्याला विजय मिळवून दिला. म्हणजे क्रिकेटमध्ये टीम स्पिरिट, म्हणजे प्रत्येक खेळाडूचं असलेलं योगदान हे क्रिकेटच्या पटलावरती नेहमी महत्त्वपूर्ण ठरतं, ते योगदान आपण मागच्या सामन्यामध्ये पाहिलं. नक्की सर, मी या ठिकाणी तेथली संघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर एवढं सांगेन की जरी तेथली संघाकडे संतोष भोसले असेल, ऋषी भोसले असेल, संतोष भोसले दुसरा असेल, त्याचनंतर तुम्हाला सांगतो की रोशन शिंदे असेल, दिनेश भोसले असेल, अशी जरी फलंदाजीची फळी त्यांच्याकडे असली तरी म्हटलं त्यांना या ठिकाणी क्षेत्ररक्षणामध्ये 100% द्यावं लागेल, कारण क्षेत्ररक्षण जर तुम्ही चांगलं केलं आणि समोरच्या संघाला ज्याप्रमाणे तुमचं प्लॅनिंग आहे त्याप्रमाणे जर धावा रोखण्यासाठी तुम्ही यशस्वी झाला तर मग त्याच पावलावरती पाऊल टाकून तुमची फलंदाजी सुद्धा होऊ शकते. यावेळेस आपण पाहतोय हा बाय सर परफेक्ट कॉन्टॅक्ट स्वीट साऊंड एस इट इज अ 6 DJ. पहिल्या चेंडूवरती षटकार पाहिला किरण भोसलेचा, याच गोलंदाजानं मागच्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी केली होती, त्याच गोलंदाजाला पहिल्या चेंडूवरती षटकार लगावला. हे क्रिकेट आहे. स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय फलंदाज, यावेळेस आपण पाहिलं जर 8व्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. स्ट्राईक एंडवरती फलंदाज अक्षयच्या माध्यमातून आपण पाहतोय जो सामनावीराचा मानकरी ठरलाय. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर किरण भोसले आता मात्र कुठेतरी कमबॅक करतोय, ज्या पद्धतीनं लाईन आणि लेंथ निवडले अचूक टप्पा गोलंदाजीमध्ये आणावा लागेल. इथे यावेळेस आपण पाहतोय जबरदस्त स्ट्रोक खेळतोय, चेंडू जाईल सीमारेषा पलीकडे, प्रेक्षक आहेत आणि तिथे मात्र 6 धाव्यांसाठी DJ. दोन षटकार आलेत, मात्र किरण भोसलेला काय करावं लागेल, मैदानाच्या आतमध्ये अचूक टप्प्याने गोलंदाजी करावी लागेल. इनफॉर्म आहे, इन टच आपण पाहतोय अक्षयला, मात्र ही विकेट घेणं खूप महत्वाचं ठरेल. क्रिकेटमध्ये जेव्हा तुम्ही विकेट मिळवताना तेव्हा तुम्हाला यश मिळतं, खऱ्या अर्थानं आपल्या संघासाठी तुम्हाला लढावं लागेल आणि कडवी झुंज द्यावी लागेल, ती मात्र मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस आपण पाहतोय जी गरज होती, मी म्हटलं होतं ही कॅच होणं महत्वाची, कडवी झुंज द्यावी लागेल मैदानाच्या आतमध्ये आणि फलंदाज यावेळेस अक्षय, इनफॉर्म फलंदाज, एल बॅक टू पॅवेलियन. नक्कीच आपण या ठिकाणी
शकतो की जी विकेट गरजेचे आहे आणि मला वाटतं या ठिकाणी एक गोष्ट मला बोलावीशी वाटते, हम भी किसी से कम नहीं। जर या ठिकाणी अक्षय मला दोन षटकार मारू शकतो तर मी अक्षयला पवेलियनचा रस्ता दाखवू शकतो। अशा प्रकारचं काम मात्र या ठिकाणी दमदार कामगिरी किरण भोसले यांच्याकडून पाहायला मिळाले। आणि नक्कीच मी सांगेन की या ठिकाणी मगाशी सांगितलं की क्षेत्ररक्षण तुम्हाला या ठिकाणी ताळमेळ असणं गरजेचं आहे, प्रत्येक गोलंदाजीवरती किंवा प्रत्येक चेंडूवरती तुम्हाला व्हेरिएशन देणं गरजेचं आहे, तरच तुम्ही एखाद्या फलंदाजाला रोखण्यामध्ये यशस्वी होऊ शकता। अगदी बरोबर, आपण पाहिलं इथे मात्र दोन षटकार आल्यानंतर विकेट मात्र नक्कीच यशस्वीरित्या पार पाडले ते किरण भोसलेनं। आता इथून मात्र सामन्यावरती पकड निर्माण करावी लागेल, धावा झाल्यात त्या मात्र 22 धावा। यावेळेस आपण पाहतोय एक्स्ट्रा कव्हर रिझनमधली चेंडू, यावेळेस आपण जर पाहिला तर वन बाउन्स जाईल सीमारच्या पलीकडे, चार धाव्यांसाठी चौकार। एक पूर्णांक चार चेंडूचा खेळ संपन्न झालाय। अद्याप आपण जर पाहिलं तर विकेट जरी मिळाली तरी देखील गोलंदाजावरती आक्रमण हे मात्र सुरू आहे। सागर यावेळेस मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय, इथे मात्र आणखीन एक संधी लागते किरण भोसले, इथे कॅच होईल फलंदाज। यावेळेस आपण जर पाहिला तर सागर येईल बॅक टू पवेलियन, खिंडार पडेल ती मात्र चिखली संघाला। संघासाठी या ठिकाणी आपल्या गावासाठी खेळण्यासाठी आलाय आणि मी नक्कीच मगाशी ज्या व्यक्तिमत्वाची जिकीर केली होती आमच्या तेटली गावचे ज्येष्ठ क्रिकेटर ज्यांच्या माध्यमातून पूर्वी आमची तेटली टीम या ठिकाणी चालत होती ते म्हणजे उद्योजक क्षेत्रामध्ये खूप चांगलं नाव पुणे या विभागामध्ये ज्यांचं आहे ते म्हणजे विठ्ठल गजानन भोसले, त्यांचे सुपुत्र रोहित भोसले। त्या ठिकाणी खरोखर सुंदर अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण त्यांच्याकडून पाहायला मिळतं, बॅक टू बॅक दोन कॅच पॉईंट क्षेत्रामध्ये त्यांनी घेतला सर। राजेशच्या माध्यमातून इथे मात्र तिसरं षटक आपल्याला पाहायला मिळते आणि तिथे जर आपण पाहिलं तर लेगबायचा इशारा येतोय पंचांच्या माध्यमातून। तिथे जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं आपण पाहतोय धाबा येतील त्या मात्र धावफलकावरती। आपण जर पाहिलं तर 27 धाबा आपण पाहतो बॅकबॅट शॉर्टलेग मध्ये चेंडू डिलिव्हर झाला आणि तिथे एक धाव नक्कीच अंकित केली जाते। क्रिकेटचं पटल मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, एक्सलंट बॉलिंग आपण पाहतोय, डॉट चेंडू आपण पाहतोय, गोलंदाज आपण जर पाहिला तर खऱ्या अर्थानं राजेश भोसलेच्या माध्यमातून इथे मात्र चांगल्या पद्धतीची गोलंदाजी सादर केली जाते आणि ज्या पद्धतीनं गोलंदाजी सुरू आहे तीच गोलंदाजी राम शिंदे सर तिथे ठेवणं गरजेचं असेल। अचूक टप्पा, ओहो एक्सलंट गुड डिलिव्हरी। नक्की सर मी या ठिकाणी आपण या ठिकाणी गोलंदाजाच्या बाबतीमध्ये बोलतोय, या अगोदरच्या सामन्यामध्ये या फलंदाजाला बाहेर बसवलं होतं कर्णधारानं आणि मगाशी नक्कीच एक चांगलं डिसिजन म्हणावं लागेल या ठिकाणी अनिल चोरगे कर्णधार यांचं। पुन्हा एकदा या खेळाडूला संघामध्ये कमबॅक केलं, 11 या ठिकाणी घेतलं आणि त्याचं खरोखर चीज काय आहे, मी काय करू शकतो हे दाखवण्याचं काम मात्र राजेश भोसले यांच्या माध्यमातून होत आहे। नक्कीच आपण जर पाहिलं तर राजेश भोसलेने आतापर्यंत 3 चेंडू डिलिव्हर केले, एक सिंगल घेतले, आता मात्र या चेंडूवरती अफलातून फटके बाजी पाहायला मिळते, एक चूक मात्र तिथे घडली आहे आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे 6 धावांसाठी। डीजे इथे जर आपण पाहिलं तर धावा झाल्या त्या मात्र आतापर्यंत आपण पाहतोय 33 धावा, आता मात्र दडपण येते बाहेर चेंडू आपण पाहतोय धावफलकावरती, धावा येतील त्या मात्र 34 धावा। अद्याप तर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं धावा 34 म्हणजे इतक्या धावा देखील झालेल्या नाहीत, मात्र चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करणं गरजेचं असेल। इथे यावेळेस आपण पाहतोय विकेट किपरच्या बॅक साईडला चेंडू असेल, सिंगल घेतले, मिस फील्ड पाहायला मिळते आहे,
दोन धाबा तिथे मात्र संपन्न केल्या गेल्या। दोन धाबेने धावफलक सरसावला, धाव संख्या लागते धावफलकावरती 36 या अंकावरती। बघा ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी गोलंदाजी करतोय त्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण असणं देखील गरजेचं असतं, ते मात्र इथे आपण जर पाहिलं तर आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय। दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर धावा झाल्या त्या मात्र 36 धावा 36 रन्स आपण पाहतोय। यावेळेस आपण पाहिलं तर स्ट्रेट ड्राईव्ह डीप लॉंग ऑन वरती चेंडू येतोय सीमानेच्या पलीकडे, वन बाउंस चौकार डीजे। धावा आल्या त्या मात्र धावपलकावरती 40 धावा 40 रन्स आपण पाहतोय। चिकली संघ एका बाजूला, एका बाजूला आपण पाहतोय तिथली संघ। चौथं षटक मात्र निर्णायक ठरेल, रामसर स्लॉगरचं षटक अंतिम टप्प्यातील षटक। या षटकामध्ये किमान 6 ते 10 धावा दिल्या तर बरं होईल, अन्यथा जर आपण पाहिलं तर एक चांगल्या दर्जाची टीम चिकली ज्यांच्याकडे गोलंदाजीचा अटॅक सुद्धा आहे, मग तिथली संघाला कुठेतरी अवघड ठरेल, काय सांगाल? नक्की सर, आपण या ठिकाणी पाहतो चिकली संघाच्या फलंदाजीचा आलेख जर आपण पाहिला तर पहिल्या सामन्यामध्ये ज्याप्रमाणे आक्रमक फलंदाजी चिकली संघाकडून झाली होती, मला वाटतंय 3 षटकामध्ये आता चिकली संघ 40 धावावरती आहे, मात्र मागच्या सामन्यामध्ये 4 षटकामध्ये 80 धावा मारल्या होत्या। म्हणजे कुठेतरी तिथली संघाची गोलंदाजी सुद्धा चिकली संघाच्या फलंदाजांना अडवण्यासाठी कारणीभूत ठरते। त्यातच अक्षय गोलंदाजी मार्कवरती येतो, वैयक्तिक पहिल्या संघाकडून चौथा आणि शेवटचं षटक घेतोय। पाहूया अक्षय काय चमत्कार दाखवतोय आपल्या संघासाठी। नक्कीच, ज्यावेळेस अक्षयच्या माध्यमातून इथे मात्र पहिला चेंडू आपण जर पाहिला तर बॅट आणि चेंडूमध्ये संपर्क नाहीये, अर्थातच आपण जर पाहिलं तर डॉट स्वरूपाचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय। एक एक धावेसाठी इथे मात्र झुंजावं लागतं, एक एक धावेसाठी मात्र इथं लढावं लागतंय। संघर्ष मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय। बघा चेंडू, पहिल्या चेंडूवरती डॉट चेंडू आल्यानंतर कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास हा द्विगुणित झालेला असेल तो मात्र गोलंदाजाचा। हे क्रिकेट आहे, इथे मात्र आपण जर पाहिलं तर अक्षय यावेळेस चांगल्या पद्धतीचं षटक हाताळताना आपल्याला पाहायला मिळतोय। फलंदाज तिथे मात्र पॉपिंग क्रीजवरती पोहोचलाय का प्रश्नचिन्ह असेल, मात्र पंच आमचे तितकेच तत्पर आहेत। इथे जर आपण पाहिलं तर चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये रंगलंय। मी मगाशीच म्हटलं तर 6 ते 10 धावा जर दिल्या या षटकामध्ये तर तिथली संघाला सहज गत्या टॉप 3 मध्ये टॉप 5 मध्ये जायला या ठिकाणी सोपं जाईल, अवघड समीकरण ठरणार नाहीये। कारण सकाळच्या सत्रामध्ये पहिला संघ वारसोळी देव लीड केला, दुसरा संघ कुरुशी आणि तिसरा संघ आता चिकली किंवा तेटली, याच्यामध्ये जो जिंकेल तो संघ असेल। आणि उद्या तब्बल 8 संघ खेळतील, त्याच्यामधून 2 संघ वर लीड करतील आणि खऱ्या अर्थाने आजचे 3 आणि उद्याचे 2 असे 5 संघ या ठिकाणी लीड करत असताना प्रथम द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी त्याच्यामध्ये लढत होईल। हे क्रिकेट आहे, छत्रपती चषक 2022 तेटली वॉरियर्स मुंबई व ग्रामस्थ मंडळ तेटली यांच्या माध्यमातून पर्व तिसरा आपल्या भेटीला। एक्सिलेंट बॉलिंग आपण पाहतोय, पॉपिंग क्रीज वरती पडल्यानंतर लेन्सचा वापर केला जातोय, पॉपिंग क्रीजचा वापर होतोय, मिडल स्टिक वरती खेळत होता फलंदाज आणि कोणत्या प्रकारची मुवमेंट नव्हती, जागेवरून खेळण्याचा मानस पूर्णता चकलाय। कौतुक करण मी अक्षय भोसलेचं। बघा पहिला चेंडू डॉट, दुसरा चेंडू सिंगल, तिसरा चेंडू डॉट, अद्याप 3 चेंडूचा खेळ शिल्लक आहे। मी 6 धावा म्हटला होता, आतापर्यंत 1 धाव दिले, 3 चेंडूमध्ये फक्त 4 धावा दिल्या तर मग खूपच आणखीन अवघड ठरेल। इथे नशिबाची साथ लाभते चिकली संघाकडं, चेंडू जाईल उसळी घेतली, विकेट किपरच्या बॅक साईडला टन टना टन चौकार डीजे। डीजे मास्टर इथे जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने यावेळेस 4 धावा येतील, धाव फलकावरती धावा लागवल्या गेल्या त्या आतापर्यंत 45 धावा धाव फलकावरती आपण पाहतोय। 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे, अद्याप 2 चेंडूवरती जरी 2 सिंगल सिंगल दिल्या तरी सामना पकडमध्ये राहील, मात्र एक क्रिकेट आहे। तिटली एका बाजूला, चिकली एका बाजूला, इथे मैदानाच्या आतमध्ये खरा संघर्ष। इथे 9 चेंडू स्कोर लेग पंचांच्या माध्यमातून बघा लाईन आणि लेनची झगडताना आपण पाहतोय। यावेळेस आपण जर पाहिला तर
नऊ चेंडू घोषित केला गेलाय. तिथे आपण पाहतोय सिंगल धाव घेतली जाते, धावा जाते तर मात्र 46 धावा. बघा तुमच्याकडे तुमचे पहिले तीन चेंडू तुम्ही लीगल डिलिव्हर केले, अर्थातच तुम्ही योग्य रीतीने गोलंदाजी केली, मात्र चौथ्या चेंडू पासून बिघडलेली लाईन आलेली आहे, तुम्हाला खूप महागडी ठरू शकते. अक्षय भोसले जर आपण पाहिलं तर तिथे मात्र पूर्णतः निराश करतोय तिथली संघाला. यावेळेस आपण पाहतोय आक्रमकता पाहायला मिळते. चेंडू आहे मध्ये आपण पाहतोय कॅच होईल आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न आपण जर पाहिला तर तिथे मात्र संपन्न केला जातोय. आपण जर पाहिलं तर तिथे चांगल्या पद्धतीचा क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतंय. गुड रनिंग बिटवीन द विकेट आपण पाहतोय. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं तर दोन धावा अंकित केल्या गेल्या, दोन धावेने धावपलक सरसावलं, धावसंख्या लागते 47 या अंकावरती. याच पद्धतीची गोलंदाजी अगोदर करायची होती जेव्हा मात्र जर आपण पाहिलं तर तीन चेंडूवरती फक्त एक धाव दिली होती. चौथ्या चेंडू नंतर तब्बल धावा झाल्यात त्या धावपलकावरती 48 रन्स आपण पाहतोय. इथे जर आपण पाहिलं तर सिंगल धाव घेतली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय, दुसरी धाव देखील पूर्ण, तिसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि तिथे जर आपण पाहिलं फक्त दोन धावा अंकित केल्या, धावा होतील धावपलकावरती 50 धावा 50 रन्स. तर नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय सर, ही आहे क्रिकेट. ज्या संघाने या अगोदरच्या सामन्यामध्ये तब्बल 80 धावा कुठल्या होत्या त्या संघाला आता मात्र या ठिकाणी 50 धावेवरती समाधान मानावं लागलं. मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की चिखली संघाला सुद्धा या ठिकाणी तेटली संघाबरोबर एक कडवी झुंज द्यावी लागणार आहे, कडवं आव्हान त्यांच्यासमोर आहे. कारण हा सामना त्यांना कर या मर अशा प्रकारची लढत आहे. कारण जो संघ या सामन्यामध्ये विजयी होणार आहे तो संघ पहिल्या पाच मध्ये दाखल होणार आहे, म्हणजे ज्या स्पर्धेतील त्यांचं जे स्थान आहे ते कायम राहणार आहे. नक्कीच आपण जर पाहिलं राम सर तर मगाशी या संघानं 80 धावा जमवल्या होत्या आणि 81 धाब्यांचं लक्ष ठेवलं होतं तोरणेवाडी संघासमोर. मात्र तेटली संघानं कुठेतरी गोलंदाजीनं कमबॅक करून दाखवलंय. मात्र तेटली संघ कधी नावलौकिक कमेल जेव्हा मात्र हा सामना जिंकेल. तुम्ही 50 धाब्यांवरती जरी त्याला रोखलं तरी 51 धावा तुम्हाला जमवाव्या लागतील आणि त्या जमवल्यानंतर मिळणारं यश खऱ्या अर्थानं ते तुम्हाला सुखदायक ठरेल. मात्र मैदानाच्या आतमध्ये जर त्याला व्हॅल्युएशन नाही आहे, सामना जेव्हा जिंकला जाईल तेव्हाच मात्र तुम्हाला कौतुकाची थाप मिळेल. नक्की सर आपण या ठिकाणी पाहणारच आहोत. आपण पाहिलं तेटली संघाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ज्याप्रमाणे चिखली संघामध्ये फलंदाजीची फळी होती त्याप्रमाणे तेटली संघाची सुद्धा फलंदाजीची फळी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मगाशी या ठिकाणी ऋषी भोसले पहिल्याच चेंडूवरती बाद झाला होता, मात्र आता या ठिकाणी ऋषी भोसलेला कमाल करावी लागणार आहे. गोलंदाजीच्या माध्यमातून त्यांनी कमाल तर केलीच आहे, परंतु आता मात्र या ठिकाणी बॅटिंगच्या माध्यमातून सुद्धा आपल्या संघासाठी काहीतरी कमाल ऋषी भोसलेला करावी लागेल. कारण ऋषी भोसले याला मात्र ही संधी पुन्हा एकदा या संघाने उपलब्ध करून दिली की आपल्याला आपल्या संघासाठी काहीतरी करायचं आहे. ऋषी भोसले आहे, संतोष भोसले आहे, अगदी आवर्जून त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर रोशन शिंदे हा सुद्धा एक आक्रमक अशा प्रकारचा फलंदाज आहे. दिनेश भोसले असेल, त्याचबरोबर आमचा संतोष भोसले ज्याचं नाव खूप म्हणजे अगदी तेटली एक्सप्रेस म्हणून ज्यांना आपण नेहमीच बोललं जायचो, मात्र हल्लीच्या काळामध्ये सध्या त्यांच्यावरती ऑब्जेक्शन असल्यामुळे गोलंदाजीमधून थोडेसे ते कमबॅक झालेले आहेत, बॅकफुटला गेलेले आहेत. मात्र या स्पर्धेसाठी खूप अगदी मनापासून अशा प्रकारचं सहकार्य मनापासून मेहनत या व्यक्तीने घेतलेले संतोष भोसले. आणि पुन्हा एकदा आपल्याला पाहायचं मैदानावरती काय घडणार काय बिघडणार. धावसंख्या धावपलकावरती 50 चेंडू आहेत 24 चेंडूमध्ये 51 धावा या ठिकाणी तेटली संघाला करायच्या. तर तेटली संघाची आघाडीची जोडी पुन्हा एकदा मैदानामध्ये जाते, ती म्हणजे संतोष भोसले आणि ऋषी भोसले. पाहायचं आता ऋषी भोसले मागच्या सामन्याचा आनंद जो त्याच्या मनातून गेला होता तो आनंद पुन्हा एकदा या सामन्यामध्ये घेतोय का सर? नक्कीच. आपण जर पाहिलं तर इथे मात्र चांगल्या पद्धतीचं डीजी साऊंड सिस्टीम आपल्याला लाभले, चांगली सुमधुर संगीत आपण पाहतो खारघर परिसरामध्ये, पनवेल परिसरामध्ये या डीजी साऊंडच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं योगदान आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच माध्यमातून जर आपण पाहिलं तर सुमधुर संगीत देखील सकाळच्या सत्रापासून आपण पाहिली ऐकली. आता मात्र जर आपण पाहिलं तर हा सामना अतिशय महत्वाचा ठरेल. तो मात्र मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय, तेटली एका बाजूला चिखली जर आपण पाहिलं तर जबरदस्त क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये रंगते. जबरदस्त परफॉर्मन्स आपण पाहिला, 50 धावसंख्येवरती रोक लावली. ज्या संघानं सर्वोच्च 80 धावा जमवले या स्पर्धेमध्ये आजच्या दिवसामध्ये त्याच संघानं आता मात्र चिखली संघाला तेटली संघानं अडवलं, ते मात्र 50 या अंकावरती. 51 धाव्यांचं लक्ष्य पार करायचं असताना इथे मात्र जर आपण पाहिलं तर
खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला दाखवावं लागेल. केएसके क्रीडा प्रतिष्ठान अंतर्गत टेटली वॉरियर्स मुंबई व ग्रामस्थ मंडळ टेटली यांच्या माध्यमातून आपण पाहतोय छत्रपती चषक 2022 महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीचं औचित्य साधून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. टेटली वॉरियर्स मुंबई आणि ग्रामस्थ मंडळ टेटली यांच्या माध्यमातून तिथीनुसार येणारी शिवजयंती देखील आपल्या टेटली या गावी साजरी केली जाते. खरं जर आपण पाहिलं तर असंख्य आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन जर आपण पाहिलं तर त्रस्त करणाऱ्या मुघलांना या ठिकाणी शासन करण्यासाठी रयतीसाठी आपल्या जनतेसाठी ज्यांना अस्तित्व पणाला लावलं खऱ्या अर्थानं मुठभर मावळे घेऊन ज्यानं सुराज्य आणि स्वराज्य निर्माण केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. अखंड हिंदुस्थानासाठी ज्यांनी आपली प्रदीर्घ काळ आपला या ठिकाणी महाराष्ट्रासाठी वेचला आपल्या भारतासाठी वेचला ज्यांनी आपल्या रयतेसाठी प्रजेसाठी झुकल्या वाकल्या या गर्विष्ठ माना या शिवमंदिरी असं देखील म्हटलं जातं. काय आहे ते तीर्थ ते माझं शिवतीर्थ, काय आहे जन्मोत्सव तर माझी शिवजयंती, आमचं दैवत ते म्हणजे छत्रपती. आणि ही स्पर्धा आहे छत्रपती चषक 2022 या ठिकाणी आपल्या भेटीला. मैदानाच्या आतमध्ये जाऊया, जबरदस्त परफॉर्मन्स सुरू असेल. दुसऱ्या बाजूला आक्रमण केलं जाईल गोलंदाजाक्षे ऋषी आणि त्याच माध्यमातून संतोष भोसले आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती सिंगल धाव, दुसऱ्या धावेसाठी नकार दिला. एकच धाव घेतली जाते, एका धावे नाही ते मात्र धाव फलक सरसावलं जाईल. धाव संख्या लगावली जाते ती मात्र फक्त सिंगल धाव. नक्की सर आपण या ठिकाणी पाहतोय संतोष आणि ऋषीची जोडी मैदानावरती आहे. पहिला चेंडूचा सन्मान केला संतोषाने, चेंडू बिरकावून दिला, चेंडूचा लाशी मारेसचा वेग घेतो, चेंडूचा ला दन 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 चार धावा. राम सर आपण पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती सिंगल आणि दुसऱ्या चेंडूवरती संतोषनं मात्र सुरुवात केली, स्वागत केलं चेंडूवरती. आणखीन एक गॅप शोधलाय, चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे, दन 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 चौकार. नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं सर, मगाशी मी या ठिकाणी सांगत होतो संतोष भोसले एक आक्रमक फलंदाज टेटली संघाचा आहे आणि नक्कीच संतोष भोसले मग त्या ठिकाणी अगदी भिवंडी असेल, मुंबई असेल किंवा मग अगदी केएसके असेल, या संपूर्ण क्रिकेट क्षेत्रामध्ये आपल्या नावाचा दबदबा कायम ठेवणारा हा व्यक्ती, हा खेळाडू म्हणजे संतोष भोसले. जेव्हापासून संतोष भोसलेने टेटली संघामध्ये कमबॅक केलं सर तेव्हापासून मात्र संघाची एक उंची जी आहे ती एका वेगळ्या लेवलवरती गेलेली आहे. नक्कीच आणखीन एक गॅप शोधला, चेंडू जातो काय करण्याला भेटून सीमारेषेच्या पलीकडे चार धावा. संतोष भोसले नावाचं वादळ, कारण संकट आल्यानंतर धावणारे माझे छत्रपती. आणि मैदानाच्या आतमध्ये आता जर आपण पाहतोय तर संतोष भोसले मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अखंड महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंतीचं औचित्य साधून या स्पर्धेचं नावलौकिक करण्यासाठी नामकरण केले गेलं छत्रपती चषक 2022. मैदानाच्या आतमध्ये ही भिडत तुम्हाला पाहायला मिळते. संतोष भोसले इथे मात्र आपण पाहतो, या वेळेस आपण जर पाहिलं तर गोलंदाज कमबॅक करताना आपल्याला पाहायला मिळतो. 51 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना आपण जर पाहिलं तर पहिल्या षटकाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 13 धावा. कोणत्याही प्रकारचं विकेटचं पतन नाहीये, काय क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये रंगलं. तर आपण जर पाहिलं तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी असंख्य मावळ्यांना या ठिकाणी उदयाला आणलं. प्रत्येक दऱ्याखोऱ्यात कड्या कबारीत आणि छोट्या छोट्या गावागावात एक एक मावळा शोधला. एक मावळा 300 शत्रूंच्या बरोबरीस असणारा, प्रत्येक मावळ्याला दिलेली शिकवण, आपल्या स्वराज्याबद्दल असलेली सक्ती, आपल्या रयतेसाठी असलेलं सर्व न्याय नीती ही शिकवण्याचं काम केलं तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलं. शत्रू किती असू द्या, तुम्ही घाबरू नका, काय आहे मृत्यू या प्रश्नाचं तुम्ही उत्तर
शोधा, तुम्ही जा, तुम्ही लढा, ते फक्त आणि फक्त आपल्या रयतेसाठी, आपल्या जनतेसाठी, आपल्या श्वासाश्वासात, नसा नसात, रक्ता रक्तात काय भिन्न असेल तर फक्त एकच दैवत, छत्रपती, छत्रपती आणि छत्रपती। नक्की सर, आपण या ठिकाणी पाहतोय, आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या ठिकाणी सांगितला। पराक्रमी जावळी तालुका, ज्या भागाचं सौंदर्य आपल्याला लाभलेलं आहे, ज्या छत्रपतींची पावलं आपल्या जावळी तालुक्याला लागली, सह्याद्रीच्या कडाकपऱ्यामधून छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे दौडले आणि त्याच मातीतली मुलं आज नवी मुंबई सारख्या शहरामध्ये जेव्हा क्रिकेटच्या माध्यमातून या ठिकाणी आपला पराक्रम गाजवतात तेव्हा कुठेतरी ऊर भरून येतो। एक सुंदर अशा प्रकारचं प्रदर्शन गोलंदाजीचं आपण पाहतोय चिखली संघाकडून, गोलंदाज अंकुश यांच्या माध्यमातून। मात्र या ठिकाणी नक्कीच एक बहारदार खेळी तिथली संघालाही करावी लागणार आहे। धावसंख्या धावपळकरती लागली ती 13 आणि नक्कीच नक्कीच आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे की आपल्याला एकेरी दुहेरी चौकार षटकार आणि अशा प्रकारचे आपल्याला खेळी करणं गरजेचं। चेंडू उंच उडाला, शतरक्षक चेंडू खाली धावतोय। दरम्यान आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे पंचांचा इशारा मात्र या ठिकाणी 9 आलेला आहे। तत्पर पंच आपण त्या ठिकाणी मैदानामध्ये पाहतोय, पंच 9 इशारा देत आहे, त्याच्यामुळं एक धावून काढलेली धाव आणि एक अतिरिक्त धाव, अशा प्रकारे दोन धावा धावपळकावरती लागल्यात। तर फ्री हिटचा चेंडू कदाचित मला वाटतं या ठिकाणी असला पाहिजे। धोक्याचे धावा आले तर मात्र धावपळकावरती आपण पाहतोय 15 धावा, आपण ज्या पद्धतीने म्हटलं तर तिथे मात्र एक अतिरिक्त चेंडू मात्र खेळण्यास मिळेल, कारण हा चेंडू नऊ चेंडू घोषित केला तो मात्र पंचांनी धावा आल्या त्या मात्र 15 स्ट्राईक। वरती आपण पाहतो फलंदाज संतोष, जोपर्यंत संतोष भोसले मैदानाच्या आतमध्ये असेल तोपर्यंत सामना हा रंगतदार ठरेल। यावेळेस आपण पाहतोय ही संधी लाभते का आणि तिथे मात्र फ्रीटचा चेंडू होता, कारण तिथे संधी मिळतीये, कॅच होता मात्र चेंडू फ्रीटचा होता, इथे मिळालेलं जीवनदान संतोष भोसलेला। संतोष भोसलेने हेरला, फ्रीटचा चेंडू आहे, बॅटच्या रडार मध्ये येतोय आणि बरोबर डीप लॉंगॉनच्या बाजूला फटका खेळण्याचा मानस दाखवला तो मात्र संतोष भोसलेनं। धाबाला त्या मात्र धावपळकावरती आतापर्यंत आपण पाहिल्या तर 16 धाबा, अक्रॉस दी बॅट खेळण्याचा मानस होता। तिथे जर आपण पाहिलं तर पंच तत्पर आहेत मैदानाच्या आतमध्ये, आपण जर पाहिलं तर कोणत्या प्रकारचा धोका घेणं यावेळेस खूप महागडं ठरू शकतं। नक्की सर, मी या ठिकाणी सांगू शकतो कारण असं बोललं जातं की ज्याच्याकडे शांत आहे, संयम आहे, तो नक्कीच कोणत्याही संकटावरती मात करू शकतो। ऋषा आणि संतोष यांना जर या ठिकाणी सांगायचं झालं तर मला वाटतं जर हे दोन्ही जोडी मैदानावरती टिकली तर धावा मिळणार आहेत, अगदी 100% धावा तुम्हाला मिळतील, कारण प्रत्येक चेंडू तुमचा षटकार चौकार बनेल असं नाही। यावेळेस आपण जर पाहिलं तर सिंगल धाव घेतली आणि वाईल्ड चेंडू, बघा नशीब देखील तुमच्या सोबत आहे, फक्त शांत आणि संयम तुमच्याकडे आवश्यक असेल। मैदानाच्या आतमध्ये खेळत असताना आपण पाहतोय वाईल्ड चेंडू 1+1 दोन धावा आल्या आणि दोन धाव्याने धावपळक सरसावलं, धावसंख्या लागतात त्या मात्र 18 धावा। तुम्हाला नेमकं काय करायचंय, मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला गॅप शोधायचे आहेत, येणारे चेंडूवरती सिंगल डबल एखादा चौकार खेचायचा आहे, एक्स्ट्रा धावा तर तुम्हाला येतच राहतील। संतोष भोसलेचं हे तंत्र आपण पाहतोय, ऑफस्टिक वरचा चेंडू, प्रत्येक चेंडूवरती लेग साईड किंवा आपण जर पाहिलं तर तुम्ही स्कोरलेग रिझनवरती फटका मारण्याचा मानस धराल तर तुम्ही मैदानामध्ये चांगला खेळ करू शकणार नाहीये, कारण तो खेळाडू ठरतो जो मैदानाच्या चहूबाजूला फटकेबाजी करतो। मैदानाच्या संतोष भोसलेला नेमकं तेच करायचं आहे, मात्र इथे जर आपण पाहिलं तर यावेळेस बघा ज्या पद्धतीने म्हटलं होतं कव्हर रिझनमध्ये चेंडू जाईल वन बाउंड टन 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 चौकार। चौकारानं धावपळक सरसावलं, धावसंख्या लागते 22 या अंकावरती। इथे जर आपण पाहिलं तर गोलंदाज आता मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालाय, चेंडू झाले अंकुशी, आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 5 चेंडू आणि 1 सिंगल चेंडू बॅलन्स आहे, मात्र धावा आल्या त्या मात्र 22 धावा। बघा सामना पकड मध्ये आलाय, आपण जर पाहिलं तर तुम्हाला धावा जमवायचे आहेत 51 आणि आतापर्यंत आपण जर पाहिलं तर धावा आल्या त्या आपण पाहतोय 22 धावा। या चेंडूवरती जर चौकार किंवा षटकार आला रामसर तर सामन्याला आणखीन वळण मिळेल। इथे मात्र आपण पाहतोय आडवी गाठने खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक असेल, एक सिंगल धाव दुसऱ्या धावेचा प्रयत्न मात्र नकार दिलाय आणि सिंगल धाबेनं धावपळक सरसावलं, धावसंख्या लागते 2 षटकांची सांगता, 23 धावा असेल डीजेला संधी।
तर खऱ्या अर्थाने धावा आले त्या मात्र धाव फलकावरती 23 धावा. आता मात्र रोहितचं षटक आपण पाहतोय. 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी गरज असेल ती मात्र अठ्ठावीस धाव्यांची गरज. 12 चेंडू आणि 28 धावांमध्ये प्रतिषटक 14 धाव्यांची गरज. संतोष भोसले मैदानाच्या आतमध्ये. मिथे नशिबाची साथ लाभते. एक सिंगल धाव दुसऱ्या धाव्याचा प्रयत्न मात्र नकार दिलाय. सिंगलच धाव मिळते. एका धाव्याने धापाला सरसावला. धावसंख्या लागते 24 या अंकावरती. 11 चेंडू आणि अद्याप 27 धाव्यांची गरज. मी म्हणेन जरी संतोष नॉन सेकंड वरती असेल, संतोषनं मागच्या सामन्यामध्ये आपला पराक्रम दाखवला त्या पद्धतीनं आता मात्र ऋषी भोसले मैदानाच्या आतमध्ये आहे. ऋषीला आपला चांगला खेळ करावा लागेल आपल्या संघासाठी, आपल्या गावासाठी आणि प्रतिष्ठेसाठी, सन्मानासाठी. 11 चेंडू आणि 27 धाव्यांची गरज आहे. आणि मैदानाच्या आतमध्ये पाहतोय आपण या ठिकाणी ऋषी भोसलेला. यावेळेस आपण पाहिलं ऑप्स्टिक वरती शफल झाला. खऱ्या अर्थानं वाईड चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. दहा फलकावरती धावा येतील त्या मात्र आतापर्यंत आपण पाहिलं तर 25 धावा म्हणजे 11 चेंडू आणि 26 धाव्यांची गरज आहे. तिथे मात्र आक्रमण करावं लागेल. ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर कमी चेंडू जास्त धावा आहेत मात्र शत्रू जास्त, मात्र मावळे कमी, तरी देखील छत्रपती कधी हल्ले नाही, हादरले नाही, फक्त आणि फक्त ते लढले. तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये तेच करायचं आहे. चेंडू किती आहेत हे पाहायचं नाहीये, तुम्हाला लढायचं आहे. 11 चेंडू आणि 26 धाव्यांची गरज मैदानाच्या आतमध्ये. पहिला चेंडू इथे आपण जर पाहिला तर यावेळेस एक धाव घेतले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये जर आपण पाहिलं तर गुड रनिंग बिटवीन द विकेट आपल्याला पाहायला मिळते. जीव पणाला लावला जातोय. जोपर्यंत छत्रपती शिवाजीराजे गडावर पोहोचत नव्हते तोपर्यंत एकही मावळा हलत नव्हता. शत्रू किती असो, कारण त्या मावळ्यांमध्ये नसानसामध्ये त्यांच्या श्वासोश्वासात रक्ता रक्तात फक्त छत्रपतीच भिनले होते. पाणी घेऊन जायचंय. आणि जर आपण पाहिलं तर फक्त आणि फक्त छत्रपतीच भिनले होते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. जोपर्यंत राजगडावरती पोहोचत नाही तोपर्यंत मावळा इथून हलणार नाही, असे असंख्य मावळे ज्यांनी निर्माण केले त्या छत्रपती शिवाजी महाराजांची खऱ्या अर्थानं आज शिवजयंती. आणि त्याच शिवजयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी आपल्या तेटली ग्रामस्थांच्या वतीनं छत्रपती चषक 2022 आयोजन करण्यात आलं. काय केलं जायचं, राजांच्या सुटकेसाठी प्राण दिला जायचा. असंख्य मावळ्याने आपल्या प्राणांची आहुती दिली. राजे गडावर पोहोचेपर्यंत तिथे मात्र जर आपण पाहिलं तर श्वास असेपर्यंत नवे नवे प्राण ज्योत मारवली जात नव्हती तोपर्यंत मावळा मैदानाच्या आतमध्ये, मैदानाच्या आतमध्ये म्हणजेच युद्धाच्या पटांगणावरती लढत होता. इथे क्रिकेटच्या पटांगणावरती मात्र दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये लढत करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की प्रत्येकाच्या अंगावरती शहारा येतो. हे नावच असं आहे ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं एक धाडस, एक साहस भरलं गेलं. ती आणि ते म्हणजे फक्त आणि फक्त छत्रपती डीजे. कारण दिवसभर आम्ही आज एकटे आहोत आणि त्यांची साथ आम्हाला नेहमी असते या खारघर विभागामध्ये आणि त्यांच्या माध्यमातून सुमधूर संगीत देखील आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या दिवसातील शेवटचा सामना आपण पाहतोय तेटली आणि जर आपण पाहिलं तर चिकली. आता मात्र जर आपण पाहिलं तर चेंडू झालेत अद्याप 2 आणि धाबा झालेत त्या मात्र 27. उर्वरित आपण पाहिलं तर 10 चेंडूमध्ये गरज असेल ती मात्र 24 धाब्यांची. 10 चेंडू आणि 24 धाबा. ऋषी भोसले स्ट्राईक एंडवरती पाहायला मिळतोय. 10 चेंडू आणि 24 धाब्यांची गरज आहे मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. खऱ्या तर आजच्या दिवसामध्ये रखरखत्या उन्हामध्ये पंचांची भूमिका पार पाडली. शिवरामजी वैती, मुलुंड, धनंजय कोळी, ठाणे, सचिन वाघदरे, दादर यांचं एकदा मनपूर्वक स्वागत.
इथे आडवा बॅटने खेळण्याचा मानस होता, मात्र पंच आमच्या अपयशाला आहेत. वाईड चेंडू आपण पाहतोय, अभांतर धावेने धावफलक सरसावलं, धावसंख्या लागते इथे जर आपण पाहिलं तर 28 धावा. आता मात्र 10 चेंडू आणि जिंकण्यासाठी गरज आहे ती मात्र. आपण पाहतोय इथे मात्र 10 चेंडू आणि 23 धावांची गरज आहे. या वेळेस आपण पाहतोय एक सिंगल धाव घेण्याचा प्रयत्न ऋषी भोसलेच्या माध्यमातून. आपण पाहतोय सिंगल धाव घेतले लेगबाईचा इशारा होते, एक सिंगल धावाने धावफलक सरसावला, धावसंख्या लागते 29. आपण पाहतोय आता मात्र 9 चेंडू आणि जिंकण्यासाठी गरज आहे ती मात्र 22 धाव्यांची. बघा या दोन चेंडू मध्ये संतोष भोसले असेल स्ट्राईक वरती, षटकार येणं गरजेचं असेल तेव्हा मात्र सामना 50-50% ठरेल. 9 चेंडू आणि जिंकण्यासाठी गरज आहे ती मात्र 23 धाव्यांची. आता जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं षटकार येणं गरजेचं असेल. संतोष भोसले ऑन द फायर, मी म्हटलं ऐकलं आणि हेरलं, धाडलं चेंडूला सिमरच्या पलीकडे 6 धाव्यांसाठी षटकार. डीजे ताजमहल अगर प्यार के कहानी है तो रायगढ़ हमारे बाप की कहानी है. तो बिल्कुल यहाँ पर जिस तरह से मुकाबला जारी है, सामना ज्या पद्धति ने शुरू है त्या पद्धति क्रिकेट मैदान आत मध्य पार मे इतने मात्र पर बात है. एक बैक टू बैक दूसरा षटकार डीजे रंग भरला. संतोष भोसले ने अपन पाला अगोदर संतोष भोसले ने ज्यास एक धाव घी स्वतः जीवा की पर्वा न करता डाय मार्ली स्वतः दुखापत मात्र सामन मध्य कम बैक पहात छत्रपति तलवार चेंडू सीमार से पार अशा प्रकार बैक टू बैक दोन षटकार मारले पुनः एकदन मध्य जीव भरला प्रेक्षक उत्साह भरला नक्की कुछ मी कुणाचा समोर झुकू शकणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं कुणासमोर झुकणं पसंद केलं नाही त्याप्रमाणे या ठिकाणी संतोष भोसले आपला खेळ दाखवतोय. नक्कीच आपण पाहिला दोन षटकार बॅक टू बॅक लगावले धावा आले त्या मात्र 41 धावा 41 रन्स तीन षटकांची या ठिकाणी सांगता झाली. धावफलकावरती धावा आल्या त्या मात्र 41 धावा. आता मात्र 6 चेंडू आणि 10 धाव्यांची गरज आहे. शेवटपर्यंत ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मुठभर माऊलांना घेऊन रणांगणामध्ये लढत होते त्या पद्धतीने इथे मात्र संतोष भोसलेला लढावं लागेल. प्रतिस्पर्धी संघावरती मात करायची असेल तर तुम्हाला मैदानामध्ये थांबावं लागेल. 6 चेंडू आणि 10 धाव्यांची गरज. वैयक्तिक 31 धावसंख्येवरती खेळतो. विशेष म्हणजे जर आपण म्हटलं तर चिखली आणि तेटली या दोन संघादरम्यान लढत सुरू असताना अद्याप आपण पाहतोय चिखली संघावरती विजयश्री संपादन काढण्याचा प्रयत्न. 41 धावा झालेत, 6 चेंडू आणि 10 धाव्यांची गरज मैदानाच्या आतमध्ये. ही लढत तुम्हाला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये, एका बाजूला तेटली एका बाजूला चिखली. खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर छत्रपती चषक 2022 ही स्पर्धा आपल्या भेटीला घेऊन आले तेटली वॉरियर्स मुंबई व ग्रामस्थ मंडळ तेटली. संतोष भोसले एका बाजूला, ऋषी भोसले दुसऱ्या बाजूला. एका बाजूला संयम क्रिकेट दाखवतो ऋषी भोसले, दुसऱ्या बाजूला विस्फोटक क्रिकेट दाखवतो संतोष भोसले. पहिल्या सामन्यात सामनावीर ठरला संतोष भोसले, दुसऱ्या सामन्यामध्ये सामनावीराच्या उंबरट्यावरती संतोष भोसले. 6 चेंडू आणि 10 धावा, 10 धावा 6 चेंडू. काय घडेल चित्र मैदानाच्या आतमध्ये? चौथं षटक मार्गस्थ असेल अजयच्या माध्यमातून. ऋषी भोसलेला उर्वरित कामगिरी पार पाडावी लागेल. स्ट्राईक घेण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तिथे मात्र धावबाद होईल तो मात्र रोहित. संधी लाभेल संतोष भोसलेला स्ट्राईक एंड वरती. 5 चेंडू आणि 10 धावा डीजे. धन्यवाद डीजे. नक्कीच आपण या ठिकाणी पाहतो एक जबरदस्त अशा प्रकारची लढत या शेवटच्या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तेटली विरुद्ध चिखली,
चिखली संघाकडून या ठिकाणी अंतिम शतक फेकला जातोय. तर या ठिकाणी सामना करतोय शेवटच्या चेंडूपर्यंत झुंज देण्याचा मानस ज्याने घेतलेला आहे आणि जो मैदानामध्ये ज्या संकल्पने उतरलेला आहे तो म्हणजे संतोष भोसले. आपण पाहिलं ऋषी भोसलेची त्याला आतापर्यंत मिळालेली साथ पुरेशी नव्हती, मात्र ऋषी भोसलेची जागा घेण्यासाठी या ठिकाणी नवीन फलंदाज मैदानामध्ये चाललाय, ज्या फलंदाजाने आजच्या या संपूर्ण टीमसाठी टी शर्ट स्पॉन्सर केले तो म्हणजे दिनेश भोसले. नक्कीच या ठिकाणी संतोष भोसलेला एक चांगल्या प्रकारे सुजबूज प्रकारचं क्रिकेट खेळावं लागणार आहे. पाच चेंडू आणि दहा धावांची गरज. आता जर आपण पहिल्या मैदानाच्या आतमध्ये इथे काय घडतंय बघा. दुसरा चेंडू डॉट आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र चार चेंडू आणि दहा धावा मैदानाच्या आतमध्ये गरज आहे. इथे तुम्हाला लढावं लागेल, चांगल्या पद्धतीचं क्रिकेट तुम्हाला दाखवावं लागेल. मैदानामध्ये ही लढत आपण पाहतोय तेथली आणि चिखली यांच्या माध्यमातून बॅट वरती आलेला चेंडू कोणत्या प्रकारची चूक नाहीये. एस सी डी चा परफेक्ट शॉट, परफेक्ट कॉन्टॅक्ट. या सामन्यामध्ये सामनावीर ठरेल काय. आता मात्र चेंडू शिल्लक असतील तीन आणि जिंकण्यासाठी गरज आहे चार धाव्यांची. कंपल्सरी चेसिंग आपल्या स्पर्धेचा नियम आहे. ग्रामस्थ मंडळ तेटली आणि तेटली वॉरियर्स मुंबईच्या वतीनं छत्रपती चषक 2022 आपल्याला पाहायला मिळतोय. तीन चेंडू आणि चार धाव्यांची गरज मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एका बाजूला चिखली, एका बाजूला तेटली, एका बाजूला तेटली, एका बाजूला चिखली. इथे मात्र सामना रंगलाय दोन संघांदरम्यान आपल्याला पाहायला मिळतोय. कोण जिंकेल, कोण हरेल, येणारा काळ, वेळ आणि क्षण सांगून जाईल. ज्या संतोष भोसलेनं पहिल्या सामन्यामध्ये जबाबदारी पार पाडली तोच संतोष भोसले मैदानाच्या आतमध्ये दुसऱ्या सामन्यामध्ये देखील जबाबदारी पार पाडत असताना इथे आणखीन एक स्ट्रोक पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक असेल दुसऱ्या धावेचा प्रयत्न, स्ट्राईक घेणं गरजेचं होतं. इथे काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये दोन चेंडू आणि तीन धावांची गरज. आता मात्र जर आपण पाहिलं तर दिनेश भोसले स्ट्राईक येण्यावरती. क्रिकेटमध्ये एक एक धाव, एक एक चूक ही तुम्हाला स्पर्धेतून बाहेर करत असते. तेटली संघाकडे संधी होती ती आता मात्र चिखली संघाकडे आले का हा प्रश्नचिन्ह असेल. चेंडू शिल्लक असतील ते मात्र दोन आणि जिंकण्यासाठी गरज आहे ते मात्र तीन. सर आपण या ठिकाणी पाहतो स्ट्राईक रोटेट झालेली आहे, नवीन फलंदाज त्या ठिकाणी स्ट्राईक वरती येतोय दिनेश भोसले. आता मात्र या ठिकाणी कुठेतरी थोडंसं चिंतेचं वातावरण आहे, कारण संतोष भोसले हा सेट झालेला बॅट्समन होता आणि दिनेश भोसले या ठिकाणी नवीन बॅट्समन आहे. पाहिजे आपल्याला या ठिकाणी काय होणार, काय घडणार, काय बिघडणार. दोन चेंडू तीन धावा. इथे मात्र आपण पाहतोय संतोष भोसले जरी सेट बॅट्समन असला तरी मी देखील हार्ड हिटर आहे हे दाखवलं फलंदाज दिनेश भोसलेनं. सामना जिंकला तिथली.